शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळ सारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशन मध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कर हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 379399 किंवा 9422 065 181. सॅटर्डे क्लबच्या माध्यमातून त्यांचा मराठी उद्योजकता दिवस 16 आता संपन्न होतोय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणा या नात्याने मी उपस्थित आहे आणि आता या कार्यक्रमासाठी माझ्यासोबत असलेले मान्यवर, विशेष अतिथी सन्माननीय श्रीयुत मनोज पाटील, श्रीयुत रामदास मानेजी, सन्माननीय श्रीयुत अशोक दुगाडे, सन्माननीय विनीत बनसोडे, सन्माननीय श्री संतोष पाटील, सन्माननीय रवींद्र प्रभुदेसाई, डॉक्टर अजित मराठे, डॉक्टर सुरेश आवरे साहेब, मंचकावर असलेले अन्य मान्यवर, सभागृहात उपस्थित असलेले सर्व मान्यवर, बंधूंनो, भगिनींनो आणि मित्र. मराठी उद्योजकता, मराठी उद्योजक प्रचंड संख्येने या सभागृहात दिसल्यानंतर, पाहिल्यानंतर मला खरोखरच अतिशय आनंद होत आहे. मी ही मंडळी आमंत्रित करायला आली होती तेव्हा एकच म्हणालो, 1 वर्ष नुकतंच झालं मला केंद्रीय मंत्री झाल्यावर, आणि केंद्रीय मंत्री माझ्याकडे विभाग आहे सूक्ष्म लघु मध्यम उद्योग. मी एक मराठी उद्योजकाच्या प्रतीक्षेत होतो, पण या मंडळीने हजारो उद्योजक या ठिकाणी उपस्थित ठेवले आणि तेवढे टाळ्याही वाजवतात उत्साहाने. पाहून खरोखर मला अतिशय आनंद झाला. आनंद. हा उपक्रम स्तुत्य आहे, मराठी माणसासाठी उपयुक्त आहे. उपयुक्तच नाही, आवश्यक आहे. पण मराठी माणूस कोणते विचार मराठी माणसाचे सिरियसली किती घेईल हा प्रश्नचिन्ह आहे. हा प्रश्नचिन्ह आहे. अनुभवाने बोलतोय. मी गेले 33 वर्ष विविध पदावर आहे महाराष्ट्रात. 1 वर्ष दिल्लीचं आता आहे, पण 32 वर्ष, अनेक वर्ष मंत्री, नगरसेवक, चेअरमन BHT अशा अनेक पदावर आहे. या सर्व प्रवासात मी पाहतोय, मी माझ्याकडे आलेलं ॲप्लिकेशन मी आडनाव पाहतो, मग वाटतं हा मराठी आहे, हा महाराष्ट्रातला आहे. मला सांगावं लागत नाही, मी तसे रिमार्क देतो. पण प्रत्येक मराठी माणूस आपल्याकडे आलेला मराठी माणसाशी सरळ बोलतो, आत्मीयतेने बोलतो का हो, असं मला तुम्हाला प्रश्न आहे. बोलतो तसं नाही आहे. बोलला पाहिजे, विचारला पाहिजे, मी काय करू, सेवा काय करू, मदत काय करू, तुम्ही काय करता, हे प्रश्न विचारले पाहिजे. आणि त्यांच्या उत्तरामध्ये ती माहिती द्यावी, त्याला आपण सहकार्य करावे, मदत करावी. हे जर झालं तर या ठिकाणी असे क्लब काढायची आवश्यकता नव्हती. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र आपण म्हणतो मुंबई आमची राजधानी आहे. मुंबई अभिमानाने म्हणतो मुंबई आमची. पण या मुंबईमध्ये जे काही व्यवसाय, उद्योग, धंदे सर्व यांची उलाढाल
जी होते किंवा केंद्रामध्ये दिल्ली सरकारमध्ये ही मुंबई 34% आर्थिक भार घेते. 34% तिजोरीत केंद्राच्या मुंबईतून पैसे जातात, देश चालतो, त्यात 34% हिस्सा एकट्या मुंबईचा आहे, महाराष्ट्र नाही. मग प्रश्न माझा असा आहे, या 34% आम्ही मराठी किती हो? मराठी लोक किती कर भरतात? कर भरण्याजोगी क्षमता, पात्रता, गुणवत्ता किती मराठी माणसाची आहे? मुंबई आमची ना, मग आर्थिक बाबतीत आम्ही कुठे? प्रश्न कधी एकत्र येऊन 2 जण, 4 जण, 10 जण, 1000 येऊन विचारतो, अरे ही मुंबई आमची. आर्थिक अधिकार पण आपले असले पाहिजे. आज आम्ही उद्योजकांची यादी जर पाहिली, मोठे उद्योजक, आपण छोट्यावर नंतर येऊ, मोठ्या उद्योजकांची जर यादी पाहिली तर मुकेश अंबानी, महिंद्र, आनंद महिंद्र असे मोठमोठे उद्योजकांची नावं आपल्याला आढळतात. त्यात मराठी कोण आहे, कुठे आहे आणि त्याचं ॲसेट, त्याचं कॅपिटल किती आहे? उद्योजक आहे, कुठल्या स्थानावर आहे, का? स्वतंत्र म्हणून 75 वर्ष झाली. या 75 वर्षात आपली प्रगती किती टक्के धरायची, मानायची आणि समाधान बाळगायचं, याचा कधीतरी विचार व्हायला हवा. मराठी माणसं प्रगतीसाठी विचार करतात, या मताशी मी सहमत नाही. मी पाहतो मॅक्झिमम पर्सेंटेज दिवस काढायचे, जे मिळतं त्यात दिवस काढायचे. मिळतं ते खायचं, मिळतं ते घालायचं, मिळतं त्या घरात राहायचं, पण यापेक्षा मी काय वेगळं करीन असं निर्धार करणारी मराठी माणसं किती, हाही प्रश्न आहे. हे प्रश्न अशा समारंभाच्या निमित्त, सोहळा आनंद साजरा करण्यासाठी असतो, पण या आनंदातून प्रगतीचा शोध घेणं यासाठी असे कार्यक्रम असतात. बोध घ्यायला लावणारे, शोध घ्यायला लावणारे, प्रगतीचा मार्ग सांगणारे. किती जणांना या मुंबईत फिरताना मर्सिडीज, BMW अशा गाड्या जाताना राग येतो बाजूने, अरे यामध्ये आमची मराठी माणसं किती, बंगले झालेत मोठमोठे, अरे यामध्ये मराठी माणसं किती, आणि का नाहीत? ते काल परवा मुंबईत आलेली माणसं एवढी प्रगती करू शकतात, बंगले, गाड्या, आलिशान, तरी राहतात, प्रकार राहतो. आम्ही मुंबईला आल्यावर स्लम मध्ये घर का पाहतो, कुठल्या तरी चाळीत का राहतो? आपण नाही राहत असत, आपले मराठी माणसं राहत आहेत. मग आपल्या महाराष्ट्रात, आपल्या राजधानीत आपण असे जीवन का जगतो, याला कारण जबाबदार आपणच आहे. आपण प्रत्येक गोष्टीवर मात करायला शिकत नाही. धाडस नको त्या ठिकाणी करतो, हव्या त्या ठिकाणी धाडस आपण करत नाही. आपण भावनिक आहोत, भावनिक. मी एक कुलकर्णींचं पुस्तक वाचलं. एका व्याख्यानाला गेलो, बाहेर पडताना पुस्तकं होती त्यांची, मी एक घेतलं आणि वाचलं घरी येऊन, की भारत अन्य प्रगत देशाच्या तुलनेत मागे का, असं या प्रश्नावर त्यांनी पुस्तक लिहिलं. मग भारतामध्ये कशा प्रकारे बजेट किंवा अर्थसंकल्प याचा ढाचा आहे, आम्हीचा कारभार कशा, आता आम्ही राजकारणात अनेक वर्ष आहे, आम्ही राजकारण कशाच्या आधारे करतो? आमचं राजकारण या देशात धर्माच्या आधारावर आहे, भावनिकतेवर आहे, सहानुभूतीवर आहे. निवडणूक आल्या का बजेटच्या रकमा किंवा टॅक्स कमी करायचा आणि लोकांना सांगायचं आम्ही बघा हे करून दाखवू, पण तेवढ्या पुरतं असतं. मग आम्ही विश्वास ठेवतो, हे काहीतरी करून दाखवतो. परदेशाचा, अमेरिकेचा, ब्रिटनचा, जपान, जर्मनी, कोणाचा तरी बजेट या आधारावर असतो का? विकासात्मक आधुनिक टेक्नॉलॉजीच्या आधारावर त्यांचे बजेट असतात. विकास कुठे प्रोव्हिजन तरतूद केली तर किती टक्के विकास होईल, ग्रोथ किती टक्के होईल,
हे जिथे ग्रोथ जास्त आहे तिथे प्रोव्हिजन जास्त. आमच्याकडे अमुक जातीच्या लोकांना एवढा बजेट, एवढी सूट, एवढं टॅक्स कमी. जातीच्या आधारावर टॅक्सेशन आणि जातीच्या आधारावर योजना हे खरं म्हणजे विकासाला खीळ घालणार आहे, विकासाला खीळ घालणार. आणि म्हणून मराठी माणूस आपण या राज्याचे धनी, आणि धनी असताना देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षानंतर प्रगतीचे रस्ते शोधायला असे आपण आनंद मेळावे घेतो. हे दुर्दैव का सुदैव हो? सांगा मला. 75 वर्षानंतर आज आम्ही कुठे आहोत? आपला माणूस संतुष्ट आहे, संतुष्ट. खरं म्हणजे संतुष्ट जेव्हा एक स्टेज येईल तेव्हा झालं तर ठीक आहे, मिळेल त्याच्यामध्ये समाधान बघा. अनेक जण उपदेश करतात, नाही नाही समाधान बाळगा. माझा प्रश्न का? माझ्या महत्वाकांक्षा पूर्ण होईपर्यंत मी थांबणार नाही. एक घटना सांगतो. मी लहानपणापासून एक महत्वाकांक्षी. मी मंत्री होतो. एक दिवशी माझ्या घरी म्हणजे त्या वाळकेश्वरच्या बंगल्यात एक मीडियावाला आला. मला साहेब 2 मिनटं जरा बाईक द्या ना. म्हणलं कोणत्या विषयाचा? नाही थोडं पॉलिटिकल. म्हणजे विषय सांग. नाही नाही साहेब 2च मिनटं. म्हणलं विचार. मला विचारतो, साहेब तुम्हाला मुख्यमंत्री व्हायला आवडेल काय? म्हणलं तू मला असं का प्रश्न विचारतो? नाही नाही साहेब उत्तर पाहिजेत, मी कव्हर करतोय. मी बोललो मुख्यमंत्री पद हे मला आवडतं आणि ती माझी जीवनातली महत्वाकांक्षा आहे. एवढंच वाक्य बोललो. त्यांनी ट्विस्ट केलं. नारायण राणेंना मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि दाखवायला लागलं टीव्हीवर. अर्ध्या तासात माननीय बाळासाहेबांचा फोन आला. नारायण कुठे आहेस? मी घरी आहे. तू असं वाक्य बोलला. नाही साहेब दाखवतात ते चुकीचं आहे. मी बोलला मला मुख्यमंत्री पद आवडतं, पण सर म्हणजे मनोहर जोशीनं काढून मला करा असं माझं म्हणणं नाही आहे. मला मुख्यमंत्री पद आवडतं म्हणून ती माझी महत्वाकांक्षा आहे. एवढंच बोललो. जरा जपून बोलत जा. ठीक आहे. मला ठीक आहे. आता मला ह्याच्यात चुकलं काय? मला व्हायला आवडतं. आता द्याल न द्याल मिळेल हा गौण. पण प्रत्येकाने आपली महत्वाकांक्षा अशी असली पाहिजे ती महत्वाकांक्षा प्रगतीची. त्या पदामुळे ते प्राप्त केल्यानंतर माझा देश, माझं राज्य, माझं कुटुंब आणि मी समाधानी होईन किंवा त्याचबरोबर प्रगतीकडे गेलेलं असेल असं पद असलं पाहिजे. दुसरं मला अनेक विचारले. माझ्या मुलांनी विचारलं, बाबा तुमच्या बेडरूममध्ये हा फोटो का लावला तुम्ही आणि आमच्या बेडरूममध्ये लावला? कोणता फोटो लावला सांगा? बरेच जण हिरो हिरोईन असे वेगवेगळे फोटो लावतात. पण मी अगदी सांगतो तुम्हाला 8वी 9वीत असल्यापासून माझ्या बेडरूममध्ये मी छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकाचा फोटो लावतो. मला असं वाटायचं मी झोपेतून जागा झालो, अरे महाराज सिंहासनावर राज्याभिषेक झालाय. मग मनात हळूच बोलायचो, आपला कधी होईल का महाराष्ट्रात? असं का बोलायला काय, कोण ऐकायला कोण नसतं, आपणच असतं. पण वाटतं महाराजांचं नाव आलं मी अशा खुर्चीवर कधी पोचेन. आणि महत्वाकांक्षा अशी ठेवली पाहिजे. संतुष्ट नाही. जोपर्यंत मिळवलं नाही तोपर्यंत संतुष्ट नाही. तुम्ही जमला इथे बरेच काही घोषणा, एकमेका सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत. अवघे नको, सगळे श्रीमंत व्हा. एकमेकाचा द्वेष नको करू. एकमेकाशी मराठी स्पर्धा नको करू. मराठी कोर्टात जाऊ नका. बरीच बचत होईल. आमच्या कोकणात एका झाडावरून हायकोर्टात जातात. मी मालवण शहर ते आमचं देवबाग या महिन्यात पूर येतं. मला देवबागला 3 बाजूला पाणी आहे, एक बाजूला जमीन आहे. मग लोक बोलले साहेब आम्हाला पावसात भीती वाटते, पूर आला तर आमचं गाव सगळं वाहून जाईल, 2,500 लोक जातील होऊन. तुम्ही आम्हाला बंधारा घाला आणि इथून एक रस्ता, कधी पूर आला तर आम्हाला गाड्या बाहेर काढून आम्हाला बाहेर जाता येईल, काढता येईल लोकांना, रस्ता द्या.
मी म्हटलं ठीक आहे. मी स्पेशल केस केलं आणि ते सँक्शन केलं आणि रस्ता करायला घेतला. वाळू बिळू सगळं येऊन कॉन्ट्रॅक्टर येऊन पाहून गेला आणि तिथे नारळ फोडायला म्हणून मला बोलवलं. मी नारळ फोडलो आणि थोडं चालत येत होतो लोकांना भेटत. एक हाफ पॅन्टीतले ग्रस्त आले. आडनाव आठवतं, मोंडकर नाव होतं. मंत्रालयातून रिटायर होऊन बाबा गेले होते गावी. मला म्हणतात बोलायचं आहे. म्हटलं या. रस्तो होऊच नाही. अरे मी म्हटलं साहेब टेंडर काढलं, काम चालू होते, कामगार आले आणि रस्ता व्हायचा नाही म्हणजे नाही. हे बघा माझं घर आहे, माझ्या घराला लागून भेंडी म्हणजे जंगली भेंडी आहे, ही आपली भेंड्याचं झाड नाही, जंगली ते समुद्रकिनारी ती झाडं येतात, ते झाड आहे, तोडायचं नाही. मी म्हटलं मग कसा रस्ता होईल? अहो तुमच्या घरा उद्या गाडी आदळली, एवढी लागून घर आहे रस्त्यावर. माका माहीत नाही, मी हायकोर्टात गेलेलो आहे. मी म्हटलं ठीक आहे. मग शेवटी मी रेस्ट हाऊसवर गेलो, मामांना बोलायला पाठवलं आणि सांगितलं किती हायकोर्टात खर्च. तेव्हा ही 90-91ची गोष्ट आहे. मला म्हटले माझे 10,000 रुपये गेले. मी म्हटलं देऊ का मी? तोडायला द्याल का झाड? हो. मग 10,000 काढून दिले. बोलत जा. अशी लोक. आता प्रगती कशी व्हायची? करायला गेलं तरी विरोध. आशिया गाव आहे कणकवली एस टी स्टँडला लागून. कणकवलीचा रेट जमिनीचा आणि आशियाचा सारखाच जवळपास, पण तिथे सुद्धा रेट मिळायचा नाही, कारण रस्ता नाही, लाईट नाही, शाळा नाही, पाणी नाही. मग मी एक दिवशी त्यांची वार्षिक आपल्याकडे असतं ना, देवळात पूजा असते, सप्ताह काहीतरी असतं, तर मी त्यांना सांगितलं मला सप्त्याला बोलवा, मी येतो. आणि मी एक रात्री गेलो, तिथे रात्रीच जातात. मी गेलो तर बघितलं तर गावातली सगळी मोठी माणसं मस्त ड्रेस बीट टोप्या कोटबीट घालून बसली होती. मी आमच्या कार्यकर्त्यांना बाबा जाऊ नमस्कार करू, ते बोलतील ना माझी. नाही म्हणा हा जा. ते गाव दंडवतेंचं गाव म्हणून फेमस आहे. दंडवते त्या विचाराची समाज होती. मी गेलो, नमस्कार, सगळ्यांना नमस्कार केला. मी बोलो बसू का मी? हो बसा. मी बोलो छान गाव आहे हो तुमचा, अजून कसा निसर्ग चांगला राखला हो, रस्ता पण करू शकलात नाही, गावात लाईट आणू दिली नाही, आधुनिकरण काही करत नाही, किती तुम्ही एकजूट आणि कसे तुम्ही चांगल्या ह्याच्या विचाराच्या. अरे कौतुक बिकतुक केलं आणि मी नंतर गेलो. दुसऱ्या अशी काही लोक आले, साहेब आम्हाला बोलायचं. मी बोलो काय? ना आम्हाला रस्ता हवा. मी बोललो ठीक आहे. मी रोजगार हमी योजनेतून रस्ता सुचवला आणि सुचवल्यानंतर मी बोललो मी नसताना तुम्ही काम चालू करा. नाही मग दुसऱ्याच्या हस्ते नारळ फोडायचाच कार्यक्रम ठेवला आणि गेले सगळे कॉन्ट्रॅक्टर वगैरे. 100 माणसं आली होती, कामगार काम करायला गेले. हैसून नको थैसून करा, हैसून नाही. आता असा गोल राऊंड मारून दुसऱ्या गावातून मग रस्ता करा, सरळ रस्ता नाही करायचा का? आमच्या इथे जमीन आहे. काम बंद. मी 15 दिवस काय गेलो नव्हतो. 15 दिवस काम बंद, 15 दिवस 100 कामगारांचा पगार चालू. मला कॉन्ट्रॅक्टर बोललो साहेब या लवकर असं. मग मी गावात गेलो. मग बोलत चला शाळेजवळ गेलो आणि त्यांना बोललो ज्यांची जमीन आहे बाबा या. 40-50 माणसं आहे. गेलो बाबा तुझ्या गावासाठी रस्ता आहे, आजारी पडला माणसाला हॉस्पिटल मग कसं नेणार? गाडी नाही तर रिक्षा येणार नाही. काढो काय? उद्या लाईट करायची असेल तरी काय सामान यायला गाडी पाहिजे. नाही माझ्या रस्त्यातून नको, दुसरीकडून जा. आता चांगल्याने ऐकायला तयार नाही हो. शेवट माझ्यावर 2-4 मुंबईची मुलं होते. बोला याला समजायला नाही रे जरा मागे शाळेच्या. तिथून आला केकट साहेब मी जागा देतो. मी बोला बाबा कुडदाळ माळ तिथे त्याच्या हातूनच उद्घाटन करून घेत. आता विकास केला म्हणताना मी असाच केला, नाही तर काय करू शकलो नसतो. काय करू कोकणात तुम्हाला सांगू, आपल्या कोकणात आता 150 गेले 6-7 दिवस तर पाऊस थांबतच नाहीये. सूर्य पाहिला नाही 6-7. मी 4 दिवसात राहून आलो. त्या ठिकाणी मी जेव्हा गेलो
90 साली रस्ते नाही, वाड्यात तर सोडा मेन रस्ते नाही. कसाल मालवण तर तुम्हाला सांगू एवढे खड्डे विचारू नका. शाळेत असले तर शाळा होत्या, शिक्षक नाही. शिक्षक असले तर वर्ग कमी. भयानक परिस्थिती होती. फक्त चाकरमानी जायचे दरवर्षी गणपती, सागवती वडे सगळं आंबे मस्त खायचे, यायचे. रस्ता असो नसो, कोण बाबा लीडर लोकांना पकडून हे करून द्या, झालं नाही. मग मी गेल्यानंतर मी ठरवलं की हे इन्फ्रास्ट्रक्चर, मी पहिलं सांगितलं की माझ्या जिल्ह्याला मी आता इथला लोकप्रतिनिधी कोणी गरीब बनायचं नाही, आणि पण केला माझ्या जिल्ह्यातली गरिबी घालवीन. तुम्ही सगळ्या लीडरने ऐका, मी गेलो तेव्हा 90 साली 35,000 पर कॅपिटा इन्कम, दरडोई उत्पन्न 35,000 होतं. आज तुम्ही विचारा, आपल्या जिल्ह्याचं उत्पन्न 2,24,000 आहे. 24. आपल्या जिल्ह्यात गरिबी नाही. प्रत्येक प्रोडक्टचं बाय प्रोडक्ट निघतं, आणि मी ते चालू केलं. सत्तेचा वापर कसा करावा एखाद्या लोकप्रतिनिधी झाल्यानंतर, तर म्हणा जा जिल्ह्यात कसं करायचं. महिलांची एक संस्था आहे अवसरगावला, 24 प्रोडक्ट बनवतात. आवळ्यापासून, हा तुमचा आंबा आहे ना, आंबा नाही फणस, फणसाच्या गरा फक्त भाजी कोणतरी खातात, सगळेच खातात असं मी त्यामध्ये सहमत नाही. पावसात खातात, काही भाजी नाही मिळाली काय ते राखून ठेवतात, करतात. त्याची पावडर सध्या जर्मनीमध्ये याची मागणी आहे औषधं बनवायला. कोकमाच्या बियाची पावडर जर्मनीला मागणी आहे. अनेक गोष्टी ज्या आपण खात नाही टाकून देतो. नारळाचा रशी बनवल्यानंतर खाली चुरा पडतो ना, चुरा. मी परवा बँगलोरला जाऊन पाहून आलो. बँगलोरच्या एका माणसानी MECBच्या माध्यमातून तो चुरा आपण जाळून टाकतो शेतात जाऊन, त्यापासून प्लाऊड बनवायला चालू केलं. प्लाऊड बनवतो, प्लाऊड बनवून फर्निचर बनवतो आणि एक्सपोर्ट करतोय. 700 कोटीचं टर्नओव्हर आहे, 700 कोटी. आपल्याकडे नारळ होत नाही का सांगा मला? किती नारळ समुद्रकिनारा, देवगड, मालवण, वेंगुर्ला किती झाडं आहेत, आणि अजून लागू शकतात, लावणार नाही, प्लांटेशन नाही. केरळ, मी आता गेल्या महिन्यात 4 राज्यात जाऊन आलो. केरळ, तामिळनाडू नंतर तुमचं नवीन राज्य झालं ते तेलंगणा, नंतर कर्नाटक, असे 4 राज्य फिरून आलो. कोरमधून आर्थिक प्रगती केली साऊथच्या माणसाने. काय नव्हतं. कार्पेट 250 व्हेरायटी पाहिल्या, 250 प्रकारची कार्पेट बनवली नारळाच्या त्या रस्सीपासून. आता रस्त्यामध्ये हायवेमध्ये पण 1/3 त्या रस्सीपासून असं कार्पेट बनवतात, आणि ते कार्पेट डांबराच्या खाली घालतात. त्याच्यानंतर 0 नंबरची ती वाळू घालतात, आणि त्याच्यानंतर सिमेंट किंवा डांबर हायवेला. पण येते कुठून? साऊथ केरळावरून येते, कोकणातून नाही. 1 किलोमीटर किंवा 1 फूट पण नाही. आता मी त्याला मशीन आणून दाखवल्या. कणकवलीला कोअरचं ऑफिस चालू केलं मी. वेगवेगळे प्रोडक्टच्या मशीन, नारळ सोलायच्या मशीन, रस्सी बनवायच्या मशीन, सगळ्या मशीन निघाल्या. मराठी माणसांनी जाऊन पाहिलं पाहिजे. मराठी माणसासाठी तुम्ही एक सांगता ना, मला पण वाटतं मराठी पुष्कळ काय मराठी माणसासाठी करावं. मंत्री झालो, आणि 72 अधिकाऱ्यांना मी सिंधुदुर्गात घेऊन गेलो. 72 क्लास 1, त्यात IAS 7 होते, घेऊन गेलो. MSMEच्या माध्यमातून केंद्र सरकार कोणकोणत्या योजना देतं, प्रत्येक योजनेत उद्योजक झाल्यास तुम्ही किती मिळू शकता, कामगाराला किती पगार मिळू शकतो, मालकाला याचं अनालिसिस करून आम्ही डिटेलमध्ये देतो. त्यासाठी प्रशिक्षण देतो आम्ही MSMEच्या माध्यमातून. जगात नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, त्यातल्या काही मशीन आणून आम्ही प्रशिक्षण देतो की याच्या माध्यमातून तुम्ही व्यवसाय सुरू करा. ही मशीन आहे, याची किंमत एवढी आहे, ट्रेनिंग घ्या
आणि तुम्हाला जर उद्योजक व्हायचं असेल तर आम्ही कर्ज देतो. सबसिडी महिला असेल तर 35% सबसिडी, जनरलमध्ये 25% सबसिडी. पण 100 रुपये घेतले तर 25 रुपये भरायची काय गरज नाही. महिला मागासवर्गीय असतील 90% पर्यंत सबसिडी आहे. हे सगळं सांगितलं हॉलमध्ये, सगळ्यांची भाषणं झाली वेगवेगळे. अनेक ठिकाणी यशस्वी उद्योजक. एक उत्तराखंडमध्ये मुलगी दिल्लीला ग्रॅज्युएट झाली ती. मग तिने ठरवलं की मी ठीक आहे आता मी जाऊन कुठेतरी नोकरी करेन. विचार बघा तिचे पण, हे मराठी माणसात यायला पाहिजे. पण मला एकट्याला नोकरी मिळेल, मी माझं कुटुंब पोसेन. पण माझ्या इकडे गरिबी आहे उत्तराखंडमध्ये, तिथे बेकार आहेत. मी का नाही त्यांच्यासाठी काम करावं. मग ती नंतर फॉरेनला गेली. मशरूमवर तिने प्रशिक्षण आणि काही मशरूम कसे बनवतात, मशरूमचा आहारासाठी औषधासाठी कसा मशरूमचा केला जातो हे सगळं शिकली. आणि मग परत आली ती दिल्लीने आली आपल्या उत्तराखंड आणि तिने व्यवसाय सुरू केला. आज 7 वर्षानंतर तिच्याकडे आज कामगार 7,500 आहेत कामगार तिच्याकडे. बरं तिला घेऊन मी आलो. मला जेव्हा केलं मी तिला रिक्वेस्ट केली, म्हटलं मॅडम आपण आमच्या जिल्ह्यात याल का, जरा लोकांशी बोला, तिथल्या मुलींशी बोला, तरुणांशी बोला. ती आली. तिला भाषण करायला दिलं, सांगितलं तिने. काही तिने चांगले फोल्डर आणले होते, हँडबिल आणले होते, दाखवले तिने. आणि तिने प्रोडक्ट दाखवलं. एक व्हाईट रंगाचं मशरूम आहे, ते कॅन्सरवर उपाय म्हणून वापरलं जातं, कॅन्सरवर. असे वेगवेगळे मी तुम्हाला अनेक उदाहरण सांगेन, पण माझं विमान जाईल उद्या, कॅबिनेट आहे. एक मुलगा आला, शिकलेला होता, तो पण पदवीधर, सोलापूरचा, मराठीच होता. आला, उभा राहिला, असे हात मागे होतं, साधे कपडे होते, रुबाबात नव्हता. तो शिकलेला असो नसो, कोकणातला असो तर रुबाबात राहतो. काय असो नसो, खिशात 1 रुपया नसला तरी ना रुबाब 100 रुपयाचा असतो. तर मी बोललो काय रे बाबा का आलाय. मग त्यांनी ओळख सांगितली, शिक्षण सांगितलं. मी बोललो जरा हात पुढे घे ना तुझे. असा होता. मी बोललो काहीतरी दुसरंच असायचं म्हणून बोला हात पुढे कर. मग केलं तर एक पिशवी होती आणि पिशवीत गवत होतं. मी बोललो कसलं गवत आहे. त्या गवताचं नाव सांगितलं, मला आता लक्षात नाही. मला याच्यापासून साहेब मी प्रयोग केलाय, याच्यापासून मी ऑइल बनवतो आणि अमुक अमुक रोगावर हे उपचार म्हणून ऑइल वापरलं जातं, फार्मास्युटिकलसाठी, औषधासाठी. मी म्हटलं तू माझ्याजवळ का आलास. साहेब मला याची फॅक्टरी टाकायची आहे, मला कर्ज पाहिजे. मी अधिकाऱ्याला बोललो काही करा, याला बसवा नियमामध्ये आणि याला कर्ज द्या. कर्ज बघा, सोलापूरहून आला, दिल्लीला आला, मंत्र्याला शोधलं, नाव शोधलं, कॅबिन शोधली, आला आणि सांगितलं मला हे हवं आहे. किती आपली माणसं अशी येतात, सांगतात, काम करून घेतात, अपमान होऊ दे का शाबासकी मिळू दे, सण करून परत उभे राहतात उद्योजका रूपाने. मी माझी काही गोष्ट सांगत नाही. मी लहानपणापासून मुंबईतच. वडिलांनी 12 वर्षाचा असताना मला चेंबूरला माझ्या मामांजवळ सोडलं आणि ते गावी गेले. मी 6वी ते 8वी पर्यंत दिवसाच्या शाळेत, 8वी नंतर नाईटच्या शाळेत. पण 8वी नंतर मुंबईत काम करून अंडर एज असतानाही मी शिकलो आणि तेव्हापासून छोटे छोटे व्यवसाय पण करत राहिलो मुंबईत. आज माझं हॉटेल बांधलं. अरे राणेसाहेबांनी हॉटेल बांधल्यानी. अरे बांधली म्हणजे काय, मंत्री झाल्यामुळे नाही बांधलं मी, किंवा नगरसेवक होतो, BS टीचर म्हणून नाही. मी लहानपणापासून माझे विचार उद्योगाकडे आहे. मी हे करणार, मिळवणार अशी जिद्द करायचो आणि तेव्हापासून व्यवसाय सुरू केला. जरी शाळेत असताना पण उद्योग, आणि मी राजकारणात आलो तरी आज मितीपर्यंत मी व्यवसाय सोडत नाही.
आताही तुम्हाला सांगतो, माझी आता मीटिंग 1 तासाची, तुम्ही मला न्यायला आले होते, त्यांना बिचारांना थांबायला लागलं. मग गोव्याला मी आता एक 5 स्टार बांधतो, त्याची मीटिंग होती आर्किटेक्ट बरोबर, ती केली नाही. ते आलो, मंत्री झालो मी, मंत्री आहे अमुक. नाही, मंत्री ठीक आहे, ते लोकांसाठी मंत्रीपद, पण आपल्यासाठी, घरासाठी उदरनिर्वाहाचं साधन कष्टातूनच असलं पाहिजे, हे मराठी माणसाने शिकलं, कष्टातूनच. मित्र हो, तुम्ही उद्योजक आहात, 500,000 निकाल, पुढचा वरचा माळा खाली आहे हे हॉलचा, आपला नाही, खाली आहे. पुढच्या 12 का 22 काय हो तुमची तारीख, 12 जुलै, पुढच्या 12 जुलैला तोही भरला पाहिजे मराठी माणसानी, तोही भरला पाहिजे. नुसत्या घोषणा, एकमेकाला सहाय्य करू नये, केलंच पाहिजे, ही शपथ घेतली, केलंच पाहिजे, हा धर्म आहे. आणि धर्माबरोबर कर्तव्य जोडा, हे माझं कर्तव्य पण आहे आणि मी ते निभावणारच म्हणा. शपथ घेऊन का हात सगळे ठेवतात हो, रोज घरी मुलं आई वडिलांसमोर शपथ घेऊन किती कमिटमेंट देतात, मोठं झाल्यावर किती पूर्ण होतात. मराठी लोकांना, पालकांना अनुभव आहे त्याचा, कोणतरी मनापासून असलं तर. त्यामुळे मराठी माणसाने जगताना बऱ्याच गोष्टी शिकल्या पाहिजे. अन्य भाषिकांकडून द्वेष करणं, पार्टनरशिप मराठीत माणसाची करायला अशी पाहिजे असं नाही, कुठल्याही जाती धर्माच्या करा आणि त्याच्या माध्यमातून त्याचे गुण आत्मसात करा, त्याची पैसे मिळवण्याची स्किल, जे कौशल्य आहे ते आत्मसात करा, कार्यान्वित करा आणि पैसा मिळवा, आणि मग पाहिजे इंडिव्हिज्युअल व्यवसाय करा, नंतर करा. या चेंबूरला 18% मराठी वस्तीत मी राहिलो, तरी त्यांच्यातून नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो. पण एवढंच नाही, मी त्यांचे गुण मी पाहिलं. वाण्याच्या दुकानावर उभा राहायचो, हा कसा बोलतो माणूस ग्राहकांशी, तेच आपल्या कुठल्या दुकानात जावं, सावंतवाडी, कणकवली, काय वया, अरे अंगावर येतोय का सांगतोय हा माणूस. पण हे म्हणजे क्या चाहिए भाई साहब, क्या चाहिए, क्या देऊ आपको, गोड बोलणार असं वगैरे, आणि लगेच ते काय पुढ्या बांध द्यायचं देतो. आपण ती सहनशीलता, प्रेम व्यवसायासाठी शिकलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे. हे करतोय, काही लोक करतात, प्रगती करतात. आज एवढे उद्योजक तुम्ही केलं असेल, पण आपल्यामधला पैसे आल्यानंतर पडणारा फरकही आपलं भवितव्य धोक्यात आणतं. मी बरेच उद्योजक पाहिले, नवीन उद्योजक पाहिले, उद्घाटन केली, हळूहळू गाडी येते, बंगला येतो, आणि मग स्वभाव बदलतो. काही जणांची बरं ऑटोमॅटिक 2-3 बटणं उघडी राहतात, भाषा बदलते. मराठी माणसं महाराष्ट्रात किती टक्के आहेत, आणि त्यात उद्योजक किती. माझ्याकडे MSME 6 कोटी आहेत, 6,30,00,000, त्यात मराठी किती सांगा मला. याचं निरीक्षण करणं आणि विचार करणं. मग का नाही आपण मुलं 12वी आणि पदवीधरून बाहेर होताना, इंजिनियर झाल्यानंतर त्यांना मार्गदर्शन करतो काय हो. 4 दिवसापूर्वी मालवणला मी 12वी पास झाल्यांच्या मुलांशी मी असं सहज गप्पा मारत बसलो आणि विचारलं त्यांना, मग तू काय करणार ग सांग. नाही, मी आता BCom होणार. म्हणलं पुढे, मग नोकरी शोधणार. मला एखादा उद्योगधंदा मिळत नाही करणार, खाली मान. कसं चालेल. कॉन्फिडन्स निर्माण करणं हे पण आपल्या लीडर लोकांचं आणि विविध राजकीय पक्षांचं काम आहे. कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. मुलांनो नाही, अमुक याला अमुक करा. त्या कुडाळच्या आमच्या ॲडव्होकेट DD देसाईंच्या ऑफिसच्या बाहेर एक मुलगा होता, तरुण, पानं विकत होतं, पानं. एक दिवशी DD देसाईंनी माझ्याजवळ पाठवलं, मी BST चेअरमन होतो. आला, मी काय रे, नाही साहेब मी DD देसाईंच्या ऑफिससमोर पानं विकतो. मी काय शिकलंय, MA. हो, मला वाईट वाटलं, MA झालं मुलगा बाजारात पानं विकतोय. मी काय पाहिजे तुला, नोकरी पाहिजे. मला जा,
माझ्या व्हिजिटर रूममध्ये बस, मला एक अर्ज आणून दे इंग्लिशमधली आणि आणून दे. आता एम ए झाला म्हणून त्याला बोललो इंग्लिशमध्ये आण. 2 वाजता आला. 6 वाजता मी निघताना बोललो व्हिजिटर रूममध्ये एक मुलाला सांगितलं मी ॲप्लिकेशनला झालं का विचारा. त्याला बोलवलं. मी म्हणलं दे ॲप्लिकेशन दे. खाली मान घातली वर. मला काय झालं काय सांग ना. का इंग्लिशमधून अर्ज करता येत नाही मला. एम ए कशाला शिक्षण पाहिजे. हां सांगा मला. शिक्षणाचं स्टँडर्ड दर्जा नुसतं तुम्ही डिग्र्या मिळून नाही होणार. स्पर्धेमध्ये टिकायला पाहिजे. या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा होतात. रिझल्ट बघाव मराठी मुलांचा किती आहे सांगा मला. चीड येईल चीड. का बुद्धिमत्ता आहे म्हणतो ना आमच्याकडे. आम्ही हुशार आहोत मराठी माणसं. हुशारी कशात आहे दाखवा. स्पर्धेमध्ये चांगले गुण मिळून पास झालेले त्या ठिकाणी हजारो नाही लाखो मुलं बसतात. आमच्याकडे किती 5 मुलं पास 6 मुलं पास. का या स्पर्धा परीक्षेसाठी आपण लोकांनी अशी हे जे सोहळ्याचे कार्यक्रम घेतो त्याचबरोबर या स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी तयारी करून घ्या. त्यासाठी वर्ग व्हावे, त्यासाठी मार्गदर्शन हे व्हावे, सभा व्हावे, बैठका व्हाव्या. या सगळ्या गोष्टी मी हे सगळं करतो तरी एकदा पडलो कुडाळ मालवण. काया पाड सगळं केलं. रस्ते केले, पाणी वीज शाळा. आज काय नाही आहे. मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, सगळ्या प्रकारचं शिक्षण आहे. काय नाही आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तरी मुलं मुंबईला आली नोकरीशिवाय काही शोधत नाही. एमएसएमईचं मी ते समजलं 72 अधिकारी घेऊन गेलो. अधिकाऱ्यांनंतर महिना 2 महिने विचारला आतापर्यंत किती अर्ज आले व्यवसायासाठी उद्योग करण्यासाठी. 17. किती वस्ती आहे आपल्या इकडे जिल्ह्यात. 15 लाख तर नक्कीच असेल. काय उत्सुक नाही, उत्साह नाही हो. उत्साह मी उद्योजक व्हायला पाहिजे, चला जाऊन चौकशी तर करू. नाही जायचं, चर्चा करायचं नाही. हे सगळं नुकसान निसर्गाने आपलं केलं आहे. आळशी बनवलं निसर्गाने. काय झाडाच्या समोर ना घरासमोर 2 माड असले, 2-4 आंब्याची झाडं असली, 2-3 फणसाची असली, काय मिळतात ना. 300-600 नारळ वर्षाला ऑटोमॅटिक लागतात. काढायला पण मराठी माणसं नाही. नेपाळ, आता नेपाळची लोक हजारोनी आपल्या सिंधुदुर्गात आहेत. घरकाम किती मिळतात पर डे. घरका एक कामासाठी शेतीच्या 500 रुपये ते देतो आपण सिंधुदुर्गात. आणि 2000च्या नोकरीला येतो मुंबई शिपायाच्या. हे चीड यायला पाहिजे हो, चीड. मी नाही करणार अशी, मी अमुक प्रकारचा उद्योग कधी काम करीन. IAS IPS व्हा असं कोणी म्हणाल नाही. आम्ही नोकऱ्या कराल तशा दर्जेदार करा. इंजिनियर व्हाल, MBA व्हाल. फक्त याच्याने मोठी पदं असतील, लाखोनी पगार मिळत असतील, बंगला असेल, गाडी असेल, असे जरूर मिळव. आनंद वाटेल. कलेक्टर म्हणून मराठी माणूस दिसला मी खुश होतो. मी दिल्लीला आता आहे. माझ्याकडे जेवढं म्हणे 7 महिला IAS आणि 5 पुरुष एवढे IAS अधिक 7 5 12. एकही मराठी नाही. का शिक्षणात आपण नाही प्रावीण्य मिळवत, उद्योगधंद्यात प्रवेश करत नाही आणि करणाऱ्यांचं कोण कौतुक करत नाही. आता सांगा 99.99 काहीतरी एका मुलीने वेंगुर्ल्याच्या ती 12वीला आली. किती लोक आपले गेले हो, अभिनंदन केलं. वाडीतले तरी गेले असतील का. नाही जाणार. कसे मिळवले असतील. कॉपी केली ना काय अशी चर्चा कर. अरे पण काय सांगा ना. जा अभिनंदन, वा वा छान, तू मेहनत केली, तुला फळ मिळ. हे गुण आपल्याकडे यायला पाहिजे. तर मराठी माणसाचं भवितव्य आहे. मराठी माणसानं चांगलं ते शिकावं, चांगलं ते करावं, चांगलं बोलावं. आपण म्हणतो ना की चांगलं केल्याने किंवा चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे.
तेवढा तरी अदा करा. आणि त्यामुळे ही मंडळी एक स्तुत्य उपक्रम राबवत आहेत. आमच्या या साहेबांच्या नावाने जो काय उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत, खरं अतिशय स्तुत्य आहे, उपयुक्त आहे, प्रगतीकडे नेणार आहे, मराठी माणसाला योग्य रस्ता दाखवणार आहे. मी असंख्य तुमच्यासारख्या संस्था पाहिल्या येतात माझ्याकडे, साहेब तुम्हीच उद्घाटन करा. का माझे परकट शब्द बोचरे आजकाल आवडतात मालवणी आणि कोकणी लोकांना. मला काय, मी माफ आहे, टॅक्स फ्री आहे, मला काय बोलत नाही. पण मला जी खंत आहे, चीड आहे, हे सगळं आहे. माणसं आहे बघा, आता अमेरिकन माणूस, ब्रिटन माणूस, जपानचा माणूस. एक तुम्हाला जपानमध्ये आता मी कुठे आता वाचलं मी, एक आंब्याची किंमत किती सांगा. जपानने आंबा निर्माण केला. तुम्हाला वाटतं मशिनरीत निर्माण करतात, पण आंबा. आणि कुठल्याही शुभदिनी वाढदिवस वगैरे काय असेल तर एक अख्खा आंबा हा 1 किलो ते 1200 ग्रामपर्यंत असतो. 1 किलो ते 1200 तो एका बॉक्समध्ये घालतात, चांगलं सजवतात आणि तो वाढदिवसाला वगैरे कोणाला गिफ्ट देतात. किंमत सांगा, 1.25 लाख. एक आंबा 1.25 लाख. आपण काय कौतुक नाही. आपला आंबा वर्ल्ड क्लास आहे, पण आता ब्राझील अनेक देश आंबा पिकवायला लागले हो. आपण नवीन काय करत नाही, आहे ते राखत नाही. हे आता बाहेर मार्केट ना मी मिळून दिलं, माशाला मार्केट. मी स्वतः एक्सपोर्ट करायला लागलो युरोपमध्ये. आणि जे मासे आपल्या बंदरात येतात, मी या क्रॉफर्ड मार्केटलाही करून दिलं उद्योजकांना, की इथे मासा घाला आणि तिथून तो चायना विना सगळीकडे मासा एक्सपोर्ट होतो. एक्सपोर्ट त्यांना गाड्या करून दिला की मासे ताजे मुंबईत पोचतील, असे पुण्यात पोचतील, नागपूरला. हे सगळं करतो. पण मराठी माणूस मिळवल्यानंतर, कमवल्यानंतर, चांगले दिवस आल्यानंतर मागे पाहत नाही, केलेल्या उपकाराची जाणीव ठेवत नाही, असं मी म्हणत नाही. नाही तर हीच हेडिंग घे, राणे मराठी माणसा विरोधात. हा, माझ्या मागे फार आहे. हा, पण ते आहे. त्यामुळे मी सांगेन, अशा लोकांना राखलं पाहिजे की हे समाजाचं काम करतायत. त्यांना सांगा, करा, आम्ही मागे आहोत. चला, मराठी येणाऱ्या 10 वर्षात आज आमच्या इकडे 2500 उद्योजक आहेत. उद्या महाराष्ट्राची लोकसंख्या पाहता आम्ही लाखोनी उद्योजक महाराष्ट्रात मराठी उभे करू. देशाला 34% अर्थव्यवस्था पुरवठा करणारी मुंबई ही मराठी माणसाची असल्यामुळे 34% आमचा मोठा हिस्सा असेल, असं स्वाभिमानी सांगता यावं. अशासाठी अशा जोगी आपण सर्वांनी प्रचारक बना, यांचे प्रचारक बना. तुमची कंपनी आहे, अभिनंदन. मला कोणाही लहान मोठी काही साधं पालेभाजी विकणारा पण मला त्याचं वाटतं ही सुरुवात आहे. मला बरं वाटतं. तुम्ही उद्योजक, मला बरं वाटलं. एवढे उद्योजकांना मी भेटलो. पण तुम्ही मल्टिप्लाय कराल मराठी माणसांना उद्योग क्षेत्रात, आणि लाखोच्या संख्येत उद्योजक मराठी. मला सांगा, तेवढ्याच गाड्या, तेवढीच घरं चांगली, किती प्रगती आपल्यामध्ये होईल. आणि त्यासाठी प्रचारक होणं, काहीतरी जबाबदारी नकळत घेणं, कोण न सांगता घेणं, हे आपल्या सर्वांचं कौतुक आहे. आपल्या सर्वांचं कौतुक आहे. आणि म्हणून तशा प्रकारे काम करावं असं मला वाटतं. आज तुम्ही मला इथे बोलवलं, तुम्हा सर्वांना उद्योजकांना भेटता आलं, तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. मला आनंद झाला की एवढे उद्योजक मराठी पाहिले मी. पण तुम्ही पण मराठी जातीत जन्म झाला याच्या आनंदाबरोबर अभिमान वाटला पाहिजे. आणि अभिमान आपला सार्थकी होण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. यासाठी झटा कामाला लागा, असंच आजच्या प्रसंगी मी बोलेन. एवढंच प्रसंगी. मी अनेक प्रकारे
MSMEच्या माध्यमातून तुम्ही काही प्रश्न सांगितले, माझ्याकडे लिहिलेत, माझ्या PAने लिहिले. कोणीतरी दिल्लीला एक दोघांनी या, हे सगळे प्रश्न अधिकाऱ्यांना घेऊन बसू, तात्काळ सुटणारे त्वरित सोडू, काही जर असतील तर काही दिवसांनी. पण संतोष पाटील यांनी मांडले, तुम्ही संतोष, अच्छा, पाटलांनी मांडले म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे. त्यामुळे या प्रश्नाची खरंच दखल घेऊन मी सोडमायासाठी काही कठीण नाही आहे, पण व्यावहारिक दृष्टी आणि केंद्रावर म्हणजे सरकारवर आर्थिक दृष्टी परवडेल असे सगळे निर्णय मी मंजूर करेन. तुम्ही सबसिडी हा विषय जो आहे, सबसिडी किती, कमी, जास्त, विचारपूर्वक फायनान्सची चर्चा करावी लागते, म्हणून मी तो निर्णयाबद्दल काय बोलणार नाही. पण ह्या सर्वांबद्दल काही कठीण नाही, यायला पाहिजे लोक. हो, तुम्ही आज सांगताय काय, आपण मराठीत काहीतरी म्हणा, देखला देवा, पुढचं वाक्य नाही म्हणत, तसं नाही. या, भांडा, करून घ्या आणि लोकांना दिलासा द्या. यासाठी पुढारी लागतात, यासाठी लागतात. आणि म्हणून तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या प्रयत्नांनी वरचा माळा भरू द्या. म्हणजे एवढे उद्योजक तयार होऊ द्या, या माझ्या तुम्हाला शुभेच्छा. आमच्या भिडे साहेबांनी हा उपक्रम सुरू केला, त्यांचं नामस्मरण करणं, श्रद्धांजली वाहणं, कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य समजतो आणि म्हणून त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि माझं भाषण वेळेअभावी इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.